अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर सापळेबाग जानवली कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. जिल्ह्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या कोस्टल रोडबाबत मंत्री दीपक केसरकर यांनी महत्त्वाचं विधान केलं आहे. याबाबत नेमकं काय म्हणाले मंत्री दीपक केसरकर पाहूयात. ही अधिवेशन जे आहे त्या बजेटचं अधिवेशन आहे, त्याच्यामध्ये अनेक घोषणा होतात, परंतु कोकणासाठी जे डिक्लेअर केलेलं आहे, उदाहरणार्थ रस्ता आहे, जो कोस्टल रोड आहे, हा फार महत्त्वाचा आहे. आणि तो रोड करत असताना तो ग्रीनफील्ड रोड करण्याचं सुद्धा जाहीर झालेला आहे. तर जसा समृद्धी महामार्ग झाला, त्याला एक्सटर्नल फायनान्स घेऊन वेळेमध्ये तो पूर्ण करण्यात आला. अशाच स्वरूपात जर कोकणचा महामार्ग झाला तर कोकणचं संपूर्ण जे पोटेन्शियल आहे पर्यटनामध्ये, कारण कोकणचा जो हायवे आहे हा साधारण 40-45 किलोमीटरवरून जातो समुद्र किनाऱ्यावर, आणि त्याच्यामुळे समुद्र किनाऱ्यावरून लोक जर ट्रॅव्हल करायला लागले तर लोक तिथे थांबतील. आणि म्हणून आपण कॅलिफोर्नियाचं नाव घेतो. कॅलिफोर्नियाला जो रस्ता आहे जो समुद्राच्या किनाऱ्यावरून जातो, किंवा मी अनेक आता युरोपमध्ये जाऊन आलो, त्यांचे जे समुद्र किनाऱ्यावरून जाणारे रस्ते आहेत ते काही 4 लेन हायवे नाही आहेत, चांगले 3 लेन हायवेज आहेत, परंतु ते समुद्राच्या किनाऱ्यावरून जातात. त्यामुळे समुद्राचं दृश्य दिसतं, तिथं असलेल्या हॉटेलमध्ये राहावंसं वाटतं. इव्हन आल्प्समधून जे रोड्स जातात त्याच्यामध्ये अनेक जे जोडणारे रस्ते आहेत हे काय 4 लेन नाही आहेत, ते 3 लेनच आहेत, कारण ते छोट्या छोट्या गावातून ते जातात. पण तिथलं सौंदर्य एवढं चांगलं असतं की लोकांना तिथं थांबावंसं वाटतं. हे पर्यटनामध्ये रस्त्यांचं महत्त्व खूप आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की कोकणचा जो कोस्टल रोड आहे, कोस्टल हायवे लवकरात लवकर केला पाहिजे. आणि जशी कोकण रेल्वे केली की एकाच वेळेला सगळीकडून काम सुरू केलं, तसं गोव्यापासून सिंधुदुर्गचा रस्ता जरी कोस्टल रोड तयार झाला, तुम्हाला तेवढं मोठं चित्र बदलेल हे तुम्ही बघा. लक्षात घ्या की येण्याची तयारी कोणी दाखवली? दादांनी दाखवली. दादांनी काय सांगितलेलं की मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेव आणि राज्यामध्ये विकासाची जी चांगली कामं चालली ते बघून आपण प्रवेश करतो. आता त्यांनी प्रवेश करताना हे म्हटलं असेल तर मग शिंदे साहेबांना अडचणीत आणण्यासाठी त्यांना घेतलं असं म्हणणं चुकीचं आहे. पण उद्या आपल्याला पार्लमेंटला सामोरं येईल. आज तुम्ही बघा की हा बदल झाल्यानंतर जवळजवळ आमच्या 90% सीट या सगळ्यांच्या, म्हणजे तिथे शिवसेना असून दे, भाजप असून दे, राष्ट्रवादी असून दे, या निवडून येणार. कारण इलेक्टिव्ह मेरिट असलेले कॅन्डिडेट त्या ठिकाणी आहे. एक बारामतीचा अपवाद वगळता त्या ठिकाणी सुप्रियाताई बाहेर राहिल्या, परंतु अजितदादा या ठिकाणी आले, त्या ठिकाणी फाईट होऊ शकते. पण अन्य ठिकाणी जे खासदार आहेत, जसं सुनील तटकरे साहेबांची सीट आहे, इझिली ती आता निघू शकते, कारण त्या ठिकाणी भाजप आणि शिवसेना बरोबर असतात. आमची मावळची सीट आहे, त्याच्यामध्ये पूर्वी दादांची चिरंजीव राहिलेले होते, तिथं राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असा फै झाला होता. त्या सीटला अशा अनेक सीट आहेत महाराष्ट्रामध्ये, जशा पुण्यातल्या आहेत, जशा पिंपरी चिंचवडमधल्या आहेत, पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक सीट आहेत, तर आमच्या कोल्हापूरमधल्या सीट आहे. अनेक सीटला फायदा या नवीन कॉम्बिनेशनमध्ये झालेला आहे. शेवटी जर विरोधक कोणतीही विचारधारा समान नसताना एकत्र येऊ शकतात, तेव्हा आमच्या लोकांनी सुद्धा आमच्या पार्लमेंटची तयारी करण्याचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे. आणि मग तो अधिकार आम्ही वापरला तर त्याच्याबद्दल कोणी त्याला ऑब्जेक्शन घेण्याचं काहीच कारण नाही असं मला वाटतं. हे बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
माणसाने नेहमी पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. भास्कररावांनी आधी स्वतः निवडून येण्याच्या संदर्भात म्हटलं पाहिजे की मी पुन्हा एकदा निवडून येईन आणि मंत्री होईल. ते एका पक्षाचे अध्यक्ष राहिले आणि त्याच्यामुळे मला पराभूत करण्याचा प्रयत्न ज्याला झाला त्याला तुम्ही बघितलं की अख्खं गोव्याचं मंत्रिमंडळ इथं उतरलेलं होतं. गोव्याला सार्वजनिक सुट्टी जाहीर झाली. इलेक्शन माझी होती पण सुट्टी गोव्यामध्ये जाहीर झाली. जवळजवळ ते 15-20 हजार मतदार होते. माझे लीड कमी झालं परंतु पराभूत झाले नाही. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा की जोपर्यंत लोकांना वाटतं की हा आपला आमदार असावा तोपर्यंत आपण त्या पदावर मी काय कोणावर माझे नेतृत्व लादणार नाही. परंतु मला रिप्लेस करण्यासाठी तेवढ्या ताकदीचा उमेदवार हा तयार झाला पाहिजे ज्यांनी मतदारसंघाचं हित केलं पाहिजे. मतदारसंघामध्ये 15 वर्षापूर्वीची परिस्थिती काय होती, किती ठिकाणी रस्ते होते, कसे मातीचे रस्ते होते, कसे घाट फोडले गेलेले नव्हते हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. कशा रीतीने ब्रिजेस नव्हते, कशा रीतीने वेगवेगळ्या सुविधा नव्हत्या. वेंगुर्ल्यासारखं शहर आहे तिथं डिस्पेन्सरी होती, हॉस्पिटल नव्हतं. अशी परिस्थिती होती. प्रत्येक ठिकाणी चांगल्या हॉस्पिटल्स झाल्या, पंचायत समित्या नव्हत्या, पंचायत समितीच्या इमारती झाल्या, तहसीलदार ऑफिसच्या इमारती झाल्या. शेवटी हा बदल घडत असताना काही गोष्टी निश्चितपणे राहिलेल्या आहेत आणि त्या एका 6 महिन्यामध्ये झालेल्या तुम्हाला दिसते. मल्टी स्पेशालिटीचा प्रश्न होता, कबुलातदार गावकरचा प्रश्न होता, 25-50 वर्ष रेंगाळलेले प्रश्न होते. हे जर मार्गी लागू शकतात तर आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हे आपोआप घडत नाही. मल्टी स्पेशालिटीचा प्रश्न आणि मी तुम्हाला सांगितलं की 2.5 वर्ष जर कबुलातदार गावकरचा स्टे उठू शकत नाही तर उठू मुख्यमंत्री म्हणून नेमकं काय करत होते? हा शेतकऱ्यांचा प्रश्न होता, त्यांना माहिती नव्हतं काय? मी किती वेळा त्यांना भेटलो तर माहिती नव्हतं काय? शेवटी ज्या वेळेला ज्या जनतेने तुम्हाला निवडून दिलेलं आहे त्या जनतेच्यासाठी लढा द्यायलाच लागतो. प्रसंगी आपल्या लिडरच्या विरोधात जाऊन आपल्याला भूमिका द्यावी लागते आणि म्हणून 2.5 वर्ष ते मिटिंग घेऊ शकले नाही. शिंदे साहेबांनी एका महिन्यामध्ये घेतली. त्यानंतर पुढची प्रोसिजर व्हायला आणि 6 महिने लागतात कारण अनेक डिपार्टमेंटमधून ती फाईल जाते आणि त्याच्यानंतर फायनली तो निर्णय झाला. परंतु ती मीटिंग मी सांगितल्यानंतर ताबडतोब झाली याला महत्व आहे. तुम्ही मला सांगा की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मी किती वर्ष प्रयत्न करत होतो. उद्धव साहेबांकडे जात होतो, त्यावेळेच्या रेव्हेन्यू मिनिस्टरकडे जात होतो. रेव्हेन्यू मिनिस्टरने कुठल्याही परिस्थितीत होणार नाही म्हणून सांगितलेलं होतं. बाळासाहेब थोरात माझे अतिशय चांगले संबंध होते. ह्या स्थितीत ज्याला असं होतं त्याला मुख्यमंत्र्यांनी आपले अधिकार वापरला आणि ते अधिकार तुम्हाला वापरता येत नसते तुम्ही मुख्यमंत्री होता का म्हणे. लीडर म्हणून ते अतिशय चांगले नो डाऊट प्रेमळ आहे परंतु मुख्यमंत्री ज्याला होतात त्याला माझं काय होईल, माझं पद टिकेल की नाही याच्यापेक्षा जनतेचं काय होईल, जनतेला न्याय मिळेल की नाही ही भूमिका घ्यायलाच लागते आणि ती भूमिका त्यांनी घ्यावी अशी माझी अपेक्षा होती. आणि त्या म्हणून त्यांनी रागावून बसलो नाही. मला मंत्रिपद नाही मिळालं म्हणून रागावून बसलो नाही. मंत्रिपद तुमच्या हाताखाली घेणार नाही असं मी त्यांना त्या मीटिंगमध्ये सरळ सांगितलं. याचं कारण काय बघा, जिथे राहायचं त्यांनी स्वाभिमानाने राहायचं. मला काही गरज नव्हती राजकारण करायला. मला फोर्सफुली राजकारणात आणलं गेलं. तर मला असं वाटतं की माझे आजोबा माझे वडील हजारो लोकांना रोजगार देत होते. मी राजकारणात आल्यानंतर रोजगार निर्माण केला पाहिजे ही माझी जबाबदारी आहे. म्हणून मी नेहमी सांगतो की सगळ्यात महत्त्वाचं जे माझे काय असेल शिक्षण खातं आहे परंतु रत्नसिंधू योजना परिणामकारकरित्या जर राबवली गेली मला फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलेलं होतं की 100 कोटी रुपये प्रत्येक जिल्ह्याला यावर्षी आपण देतो. तर दादा अर्थमंत्री झालेले दादांनी सुद्धा तेवढे पैसे दिले. तर रत्नागिरी सिंधुदुर्ग कधी पैसेच मिळत नाही कारण ही जिल्हे असे की हे कधी मागणीच करत नाही. आम्हाला दिलेल्या पैशामध्ये आम्ही खुश असतो. आमचे शेतकरी कधी काही मागायला जात नाही. त्यांचा आंबा काजू त्यांची जी काही फळं आहे सगळे आता मला सांगा काजूचं धोरण आहे. काजूच्या धोरणावर मी किती पाठपुरावा केला. उद्धव साहेब मुख्यमंत्री होते 2.5 वर्षात काहीच नाही झालं. शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर 1100 कोटी रुपये मिळाले कोकणाला. म्हणजे काजूचं धोरण जर मी तयार केलं असेल त्या समितीचा अध्यक्ष म्हणून तर माझ्या विद्यार्थीला काहीतरी किंमत आहे ना. ही किंमत जर शिंदे साहेबांनी ओळखली तर उद्धव साहेब का ओळखू शकले नाही. केवळ एखादा आपला नुसताच आमदार आहे तो असाच निवडून येतो एवढा मोठा संघर्ष कोकणामध्ये करून असं घडत नाही. त्याच्यामध्ये विचार असतो, त्याच्यामध्ये वैचारिक ताकद असते, आपल्या लोकांच्या बद्दलची आत्मीयता असते. त्यामुळे भास्करराव काय माझ्याबद्दल बोलले मी भास्कररावांच्या बद्दल बोलणार नाही. ही माझी संस्कृती अजिबात नाही. त्यांना राजकारण करायचं, मला राजकारण नाही करायचं. मला कोकणाला न्याय द्यायचा. कोकणातला एक मनुष्य जर कॅबिनेट मंत्री झाला तर त्याने कोकणासाठी काहीतरी केलंच पाहिजे. माझी आता ब्राझील देशाबरोबर चर्चा चालू आहे
की त्याच्यामध्ये काजूच्या रसापासून कितीतरी पदार्थ तयार केले जातात. तिथं असलेली बियर सुद्धा काजूच्या रसापासून बनवलेली आहे. तिथं असलेले ज्युसेस, ॲपल ज्यूस सारखा त्यांनी ज्यूस तयार केलेला आहे काजूच्या बोंडापासून. त्यांचं संशोधन कारण त्यांना त्याची किंमत आहे, कारण त्या देशामध्ये लोकांना त्याची किंमत असल्यामुळे काजूचं जे रस काढल्यानंतर फळ शिल्लक राहतं त्याच्यापासून ते कबाब बनवतात. म्हणजे जे वेगान लोक असतात त्याला एवढं मोठं मार्केट अमेरिकेमध्ये आहे. एक नुसतं मी तेवढा निर्णय जरी राबवून घेतला कोकणासाठी, कोकणाचा काय पालक नाही. म्हणजे आपण काय केलं पाहिजे, आपण ठरवलं पाहिजे ना. माझी लोक आहेत, त्यांच्या काजूची बोंड फुकट जातं, मी त्याच्यावर तळमळून काम केलं पाहिजे. पर्यटन जिल्हा असून जर इथं पर्यटन येत नसेल, मला सांगा 25 वर्षे शिरडाचा प्रश्न का नाही सुटला? अनेक लोकांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला, अनेक मीटिंग झाल्या. माझ्यावर ज्यावेळेला ह्याची जबाबदारी दिली, मी 15 दिवसामध्ये, महिन्यामध्ये तो प्रश्न सोडवला. आज करार झालेला आहे शिरोड्याच्या नाळ तिथल्या भूमिपुत्रांचा आणि काच ग्रुपचा. काच ग्रुप एखाद्या ठिकाणी येणं म्हणजे ते डेस्टिनेशन सेल होतं. काचच्या नावाने डेस्टिनेशन तयार होतं. आणि म्हणून हे लक्षात घेतलं पाहिजे की पहिलं 5 स्टार हॉटेल 2 महिन्यामध्ये तयार होतं. त्यांच्याशी जो करार करायचा होता, आदित्य ठाकरे करू शकले नाही. आदित्य ठाकरे त्याच्यामध्ये लक्ष नाही दिलं. मग ते हॉटेल तयार आहे, त्याला पाणी मिळत नाही. हॉटेल सुरू झालं, ते डेस्टिनेशन तयार होतं. 5 स्टार हॉटेल एक तयार झालं, त्याच्या आजूबाजूला 50-100 छोटी हॉटेल उभी राहतात. हे 5 स्टार हॉटेलचं वैशिष्ट्य असतं. 5 स्टार हॉटेलचा रेट प्रत्येकाला परवडत नाही, परंतु जिथं 5 स्टार हॉटेल आहे ते डेस्टिनेशन म्हणून चांगलं आहे असा विश्वास लोकांच्या मनामध्ये असतो. आणि त्याच्यामुळे आपल्याला पुढच्या काळामध्ये आपल्या जिल्ह्याचा विकास होत असताना पर्यटन, प्रदूषणमुक्त इंडस्ट्रीज सगळ्या ह्या ठिकाणी आणायला लागते. आणि मग ते आणण्यासाठी मी रोज प्रयत्न करत असतो. तर त्याच्यावरही टीका करतात, ते हवाई दौरे करा म्हणतात. जे मोठे मोठे उद्योगपती असतात ते हेलिकॉप्टरमधूनच येणार ना. अनेक वेळेला हेलिकॉप्टर मला मुख्यमंत्र्यांनी दिलेलं असतं, कारण मुख्यमंत्र्यांना असं वाटतं, उपमुख्यमंत्र्यांनी मला सांगितलेलं आहे, आता अजितदादा आले त्यांच्याशी मी चर्चा नाही झाली, त्यांचं म्हणणं होतं की तू कॉन्सन्ट्रेशन सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनावर कर. असं ते मला का सांगतात त्यांना सुद्धा माहिती आहे की जे जरी हे खातं माझ्याकडे दिलेलं नसतं तरी पर्यटनावर जेवढा माझा अभ्यास आहे क्वचितच कोणाचा तरी अभ्यास आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की ज्या वेळेला मी नगराध्यक्ष होतो आणि सावंतवाडीमध्ये आम्ही पर्यटनाचे प्रकल्प आणले, त्यावेळेला पर्यटनाचे सचिव हे ज्येष्ठ IAS ऑफिसर होते. त्यांनी मला असं सांगितलं की तुमच्यासारखा जर पर्यटन मंत्री झाला तर तुमच्या हाताखाली सेक्रेटरी म्हणून मला काम करायला आवडेल. त्याला मी एकदमच ज्युनियर होतो, नगराध्यक्ष होतो. तरी इथली दूरदृष्टी जर त्या सेक्रेटरीकडे असू शकेल तर मग ती उद्धव साहेबांकडे का नव्हती, आदित्य साहेबांकडे का नव्हती, हा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे राजकारण करणं हे सोपं असतं, विकास करणं फार कठीण. विकास बोलून होत नाही, विकास घडवायला लागतो. आणि त्या विकासाची प्रक्रिया सिंधुदुर्गला चालू झालेली आहे. मला भास्कररावांशी वाद घालून काय करायचं, त्याच्याऐवजी मी रत्नागिरी जिल्ह्याचा सिंधुदुर्गबरोबर विकास केला. तर हे दोन एकच जिल्हे होते ना. मी केवळ सिंधुदुर्गाचा विकास का करावा, रत्नागिरीचा का करू नये? माझ्याकडे जी काही शक्ती दिलेली आहे देवाने, त्याचा वापर मी कोकणासाठीच केला पाहिजे. अनेक वेळेला आम्ही सुद्धा सांगितलं, अजून ह्या सरकारमध्ये सुद्धा आहे, मी आणि मुनगंटीवार साहेब दोघेही जण मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो की माझा मराठी विभाग आहे तो मुनगंटीवार साहेबांमध्ये आहे, कारण त्यांच्याकडे साहित्याचा विभाग आहे. ते आणि मराठी भाषा दोन्ही एकत्र चालू शकतात. आणि फिशरीज माझ्याकडे द्या, कारण तो कोकणाचा विषय आहे. मला नेहमी कोकणाचा विषय घ्यायलाच आवडतो. मी अजिबात इतर याच्यामध्ये, कारण मी शेवटी कोकणी आहे. मुंबईमध्ये तुम्ही बघा, आम्ही न्याय देऊ शकलो, लोकांना का देऊ शकलो? मुंबई कोकणामधली आहे. काल मी एक मीटिंग घेतली, ज्या लोकांना भाडी मिळाली नव्हती, बिल्डरला गुपचूप भाडी द्यायला लागली, कारण बिल्डर बरोबर ऍडजस्टमेंट करणारा मी मंत्रीच नाही. ताबडतोब ज्या गरीब लोकांना 4-4 वर्ष भाडी मिळाली नव्हती, भाडी मिळाली, त्यांची घरं दुरुस्त झाली, त्यांच्या घरांची कामं सुरू झाली. नाहीतर मी सांगतो की प्रोजेक्ट बंद करून टाक. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.